वैगो जलजा ऐक पण गो तुको काली सांगिल नाही गो तुमगेल त्या गार्डन पैप एक वाईट गेलेले समकरी म्हणू त्याचे पूरा उद्दा लीक जाऊन आमगेल गार्डन भीतर येत पण पूरा आले हा चंदू कोण गुलाबी झाड वयला गो ते पुसून मी वच्चू का उद्दा येऊन तू गेले तुक करत पण मागे मारी हब्बा भारी भारी तुमगेल गुलाबी झाड उद्दा चढ जायला इथे एक संप बांधिया हब्बा उसला उसळगी सांगू भीतरी अंगारी पडतो मग तू अंगार पण अशी तुम्ही मेगेला मोगावान उलेले सुरवे तुमगेल ताळ पळून गया बाबा बाबा उलयत पडे हांव तशी म्हणाल नाही गो उद्दा सेव करी म्हणाल तुका हांवें उद्दा सेव करनेला रे बिल्ल बोर्न बोर्न माते सेव करता दिसले माये त्या जावका म्हणून उद्दा सोडल नाही पंप बंद करू विसरले हांव तशें हांव ते ओव्हरफ्लो जावन तुमगेला हांगा आयले तुमगेले एक बारी गुलाबी झाड बारी एक गार्डनिंग राजा मेगेल गार्डनिंगा विषय येऊ नक तू तुका कसं ಗೊತ್ತು गार्डनिंगा विषय कत्तेगेनु ಗೊತ್ತು कस्तूरी सुगंध तुका कसं ಗೊತ್ತस गो गार्डनिंगा विषय तू पायर पाय घालनो ते वंटा बಣ್ಣ लावनो हाता मोबाईल दौरनो करटी कांतिल्या म्हणकी नाही कसन करटी कांतोचे हांव काम करचे ऑनलाइन आरी तुमगेला म्हणके वर्नालाल पूरा पंचायत करून गांव तुलाला हग्गिल मुतील पूरा पंचायत करून करटी कांतोच नाही उलयत पळे पाचंदवरले जीब हाका काय उणीना माये सुगंधा विषय तुम्ही उलो नकाची तुमगेल सूड एसपळते आमगेल हिकला येवन हग्गून वता सुगंध के सुगंध इता कता खापचा बिगड जाग नाव है तुमगेल गार्डन नाव अच्छा ना तुमगेल सुनायक तुमगेल गुलाबी झाडा मुळा हग्गू जायना केवे आमगेल इता हक्ता तुमगेल त्या सुना दुर्गंध आमका काढू जायना त्याची वेरी सुगंध के सुगंध नो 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 कसं म्हणू कसं ने सोड म्हणा पैता ताक चंद नाव से टॉमी म्हणू तो मेगेल मोगाचो मेगेल जीवता कसं तुका तुमगेल जीव दिला तुमगेले घरात दवर गया बेगर कोणच्या कसाला पटाय होता काका वय गो इचल गो तुगेल झाडा पडला हंगलारी पहिल पडे तुगेल घरकडे चोरी जितना त्या बोंगील देखून होते ते चोर पूरा धाम गेलीची नाही गेला तुगेल पूरा घर पुसून वर कशी निंची सुने तुमगेल सुना भेटला तुमगेल सुन कसा रे पॉट बर खाऊन राय कोण दोन पाय बेर कोण निघता त्या फर्स्ट बोंगील आहे शारुल सुने तुमगेल नाही कसं ने शारुल सुने बेगर मोंचो गेलेले मेगेले सुने रक्कीले तुगेल घर उलैत पडटी निगेल कुंकड़ा रडल्यार मात्र सकंडत म्हणल्यावर जाल तुमगेले ओय तुम्ही ना म्हणाले तुमगेल खोर आहे पिकास ना चरणिक जाला म्हणून सांगनो तुमगेल घरा सुने तुमका राखना मग आमगेल कसा राखते शने माई पीर पडे जला पैप कट जाण उद्दा पूरा आमगेल कंपाऊंड पडलाय हे सांग वय गो जलजा पैरी त्या उदका पैपच पळ्या मांकडान बैसून कट करनो पूरा उद्दाक मी गेले सिटवटा पडला मो हांव कसं निजे उलयल वे तुका माये तुमका प्राय जाता पूरा विसरता की म्हणून सुरवे डॉक्टरला दाखवायची ते पाईप कट जालं मागेरी 2 दिवसानं तुम्ही घरा येऊन पंत तयार बागेल दळवनो ते रिपेरी करी म्हणून मी हड्ड्यार मी रोटीला म्हणजे बस नसली ती वय गो तुका पैप समकरी म्हणून सांगन गेला रे ते सिटवटारी पडलेलं उद्दाक पुसून वरची कोण गो केत नाही तुका घरान तो 4 जण कामाचे समळा रे म्हाका हांगो कोणय ना हांवे हड्ड पाकसून मोरका ते पाईप उद्दा पडला पावसा उद्दा ते परिशुद्ध गटारा उद्दा नाही आणि ते पाईप कट केला मांकडा ना आव नाही तुम्ही ओला का तर मांकडा उलायत जरी जा मग कनिशारो मात नाही पूरा वाटा लागत होता तुमगेल बुद्धी वैगो जले जा ए वैगो जले जा ते शेणे मये ना आणि तयार उठवून म्हणजे पूरा गार्डनाचे फुल तुमच्याचे विषय सांगू घे शेणे माई तुम्ही पण तयार उठवनो कोणी उठे नसले जवळी पुरा घरा वचून फुल काढू वरचे कोणाची कळलं म्हणून लेखला तुम्ही मग काय गोतू सर शारू काय गोतू सर
वय गो काढले 1-2 पूल काढले हा मग बांधून पेंटावरून विकू केलं नाही गो देवा दोरू म्हणून काढले इत्ते बारी गार्डन विषय उलयत आशिल्ली तुमच्या गार्डना जायना पुरं आम्ही ते गार्डन ना आशिल गो उलट पडा दोळा रगत नतील म्हणके 1-2 पूल काढल्या कसं गेलो तुका तर हा तुम्ही 1-2 पूल काढायला उलू चला नव चुकून मी गेल टाकी उद्या तुमच्या सिटवटार पडला रे त्या उलयत तुम्ही नव सकाळी सकाळी मी गेला तर्क करता मग तुम्ही वाघुशी मी गेला अंगार पडता ती मग काम करता डिस्टर्ब करता तुम्ही यो शनी माई जलजा अब्बया कूल डाऊन आणि पुरो लढाई मारला पुरा जण कंडे बघेल काढणे पळयतच होती कसं जातं सांगा पळयल्यार पळवच गो म्हाका कसं नेळ शिकना गो ही गेल दुर्बुद्धी पुरा कळ कसं नाही मी गेल दुर्बुद्धी तुमगे सद्बुद्धी पळा फरकड तोंड तुमगे अब्बा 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 म्हणतो पळ्या परकट तोंडा न्हू मी गेलाय तू गेलच पळट्या आंब्या रोकच पळ्या मी गेल टॅरेसा वयर येयला सगळे कोयर पडता दिसान दीस म्हाका झाडची काम नाही जाल्यार त्या टॅरेसा दुखून वयर तो दाखवना म्हाका त्या पुरा कट्टकोन घाली वगे आंब्या रोका विषय येऊ नका शणे माई खापून खाऊ तांबू तुम्हीची मग तो सगळ्यांनी वांटून समित येता तुम्ही हाजवेर आंब्या विषय उलयता बाय खंबून गावचे केन्ना पळय लागो तू हांव खंबून गावचे यो शनी माई जलजा हंगा ऐकाय ऐकूच कसा गो आज शणे माई गेला युद्ध करू काय गेला युद्ध करू सुद्धा माझ युद्ध मागीर करा ते रोड साइड आपल्या शांतमाई आणि रत्नमाई मेळणेनो युद्ध करतस होती आणि मारामार जेवची मात्र बाकी असत वचे हांव बिनेमिस कर ना वतच पुळच्या सगळे गाव ओट जला ते तुम्ही तजेला ये याती कसं करते गो शाहरुख त्यानं मध्ये मारामारी शाहरुख खंयच्या विशयार गो लढाई देतस त्या रत्नमयक तोंड दाखवून बुशेक जायना नव्हे कसं लढाई मारी गो जलजा यो गो ते लढाई देतस काही यो गो वही गो जलजा त्या जागे विषय ते यो वचा बाबा शणे माई मोठं वय गो जलजा फुडली वेळा सम्रादनेक त्या रत्नमयन आमगेल्या जागे खातीर लढाई केलं नाही गो आज तिका सोडचे नका वचा यो वही शणे माई ह्या पण आम्ही रत्नमहल पार्टी नाही शांतमहल पार्टी वचा यो देवा हाव मुंगुशी लढाई मारून बसिले ह्यांनी नटून समित घेऊन चमकलती शणे माई वय गो जलजा वय गो शणे माई मग का पेनशी तुम्ही वतस मग राबा गो हावे येत तुमगे लुटो Oh, no.